माळशेज घाट. मित्रांनो, माळशेज घाट म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो पावसाळा आणि हिरवळ. व्हॉट इफ जर आपण इथे हिवाळ्यात गेलो तर अशीच धमाल मस्ती आजच्या या ब्लॉगमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. चला तर मग सुरू करूया या नवीन प्रवासाला. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन ब्लॉग बनवत आहे बराच टाईम नंतर. आज सॅटर्डे आहे आणि चाललो आहे आपण माळशेज घाटला. बेसिकली कॅम्पिंग करतो आहे आपण, तर तिकडे जाऊन बघूच. आणि सोबत माझे ऑफिसचे कलिग्स आहेत, हळूहळू करून त्यांचं इंट्रोडक्शन देतो. सो दिस इज सागर. सॉरी क्या गुंडा बनेगा रे तू. तो आपल्यासोबत हे सगळे आपले मंडळी आहेत. संकेत, चिराग, मिलिंद आणि ह्याला तर तुम्ही ओळखतच असाल, तृषाल. तो अशी आज आपली ग्रुपमध्ये लोक आहेत. सो आपण जाऊया आता माळशेजला. वरती टॉप व्ह्यूमधून जर काय ड्रोन शॉट्स घेता आले तर ते घेऊ आणि थोडंसं तिकडे रेस्ट करून नंतर मग परत पुढच्या प्रवासाला स्टार्ट करूया. सो लेट्स गो. तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण भेटत आहे, मला माहिती आहे. तर आज जसं मी म्हटलं की आपण माळशेजला जातो आहे आपल्या मित्रांसोबत. तर आता या नवीन ऑफिसच्या मित्रांसोबत ही एक ट्रिप आपली चालू केली आहे. तर आज बेसिकली कॅम्पिंग असणार आहे आणि सिन्स आज मूनलेस नाईट आहे तर होपफुली आपल्याला जे स्टारगेझिंग आपण बघितलं होतं लडाखला तसंच काहीसा ॲटमॉस्फिअर बघायला मिळेल अशी अपेक्षा आहे. त्याच्यामुळे मी माझा कॅमेरा पण आणला आहे. इकडून जो टॉप व्ह्यूइंग पॉईंट आहे तो थोडासा माझ्या मते 5-10 मिनटामध्ये आपण पोचूच तिकडे. तर पुढे आम्ही तिघं आलो आहे आणि गाडी थोडीशी हळूहळू येते मागून. ॲज अ बॅकअप व्हेकल त्याच्यामध्ये चिरागला आम्ही मेकॅनिक बनवलं आहे. जोक्स अपार्ट, पण खूप मजा येते. बऱ्याच दिवसांनी नंतर अशी राईड करतो आहे तर खरंच बरं वाटतं आहे. माळशेजचा व्ह्यूइंग पॉईंट होता, इथून आपण चाललो कॅम्प साईटला. जस्ट थोडासाच पुढे आहे कॅम्प साईट. आता एक मे बी 5-10 मिनटामध्ये आम्ही तिकडे पोचूच. तर छान असा लेक आहे पिंपळगाव जोगे करून, तर त्या पॉईंटला आपलं कॅम्पिंग साईट असणार आहे. I don't like to fly on my own. I need a little love sometimes. When the lights go dim and I'm outside in, she's the only one that still feels right. And she know how it goes. One day I'm the most, next day I'm a joke. Headed down that slope, then I float to the coast with a lump in my throat. Say, will you stand your ground if I lose mine? Even if it takes me a long time to realize that I'm wrong and I'm singing a song with lyrics that don't rhyme. I keep fading away to a place that don't feel safe, and I pray that I wake up one day. I'm falling to pieces, I'm breaking apart. I'm ready to fix this, but where do I start? Where do I start? I'm falling to pieces, I'm breaking apart. I'm ready to fix this, but where do I start? Where do I start? Where do I? The only way to cope is to escape. A little piece of heaven in my veins. This promise that I never wanna face. I pull the pin and now it's getting late. This holy water is sacred, it don't turn a sinner to a saint though. I'm strung out, I'm anxious, I can't get high
I can't find a way out. I'm falling to pieces, I'm breaking apart. I'm ready to fix this, but where do I start? Where do I start? I'm falling to pieces, I'm breaking apart. I'm ready to fix this, but where do I start? Where do I start? Where do I? गाईस नमस्कार, परत एकदा दुसऱ्या दिवसामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आता आम्ही जस्ट वॉक करून आलो इथे, सो थांबलो आहे जस्ट इथे. आणि मागे बघू शकता तुम्ही कॅम्प साईट आहे पूर्ण. थोड्या वेळाने तुम्हाला पूर्ण दाखवत होते. तर आता जस्ट एक रिव्ह्यू घेऊया. जे लोक फर्स्ट टाईम कॅम्पिंगसाठी आलेत त्यांचा रिव्ह्यू आपण बघूया. सो संकेत, तुला कसं वाटलं कॅम्पिंग आणि कॅम्प साईट? खूप बेस्ट होतं ॲक्च्युली. मी कपल ऑफ कॅम्पिंग्स केलेत आता आधी पण. सो मला हा एक्सपिरियन्स खूप चांगला वाटला टू बी ऑनेस्ट. आणि इथला फूड वगैरे एकदम छान होता. हो, इथे फूड वगैरे सगळं चांगलं आहे. त्यांचे सर्व्हिसेस पण मला खूप आवडले आणि कमी कॉस्टमध्ये खूप बेस्ट होतं आहे आतापर्यंतचं. सो मी तर हेच म्हणेन की इथे येऊन व्हिजिट करा एकदा आणि तुमचा एक्सपिरियन्स तुम्ही शेअर करा नंतर. करेक्ट. सो हे दोघं आहे ना, हे खूप हरामखोर आहेत. पण आता मिलिंदला आपण कसं तरी कन्व्हिन्स केलं आहे. तर मिलिंद, तुला कसं वाटलं? तू तर फर्स्ट टाईम आला आहेस इथे राहून सुद्धा. सो तुला कसं वाटलं? ॲक्च्युली आमच्याबरोबर काही लोक आहेत, त्या लोकांना एक्सपिरियन्स असं शेअर करायला आवडत नाही आहे. तरी पण त्यातला एक चिराग आहे. तर ज्याला कोणाला जर कॅम्पिंगचा एक्सपिरियन्स करायचा असेल, इज वन ऑफ द बेस्ट प्लेस इन नियर बाय मुंबई. आणि इट्स अ व्हॅल्यू फॉर मनी. द क्वालिटी त्यांनी जशी प्रोव्हाइड केलेली आहे त्या बजेटमध्ये, आम्ही त्यांच्या एफर्ट्स त्यांच्या सर्व गोष्टींना ॲप्रिशिएट करतो. अँड इट्स हायली रिकमेंडेड टू लोकांना जे मुंबईमध्ये स्ट्रेस लाईफ, सपोज जे वर्क शेड्यूलमध्ये एवढे बिझी असतात त्यांना. सो गाईज, कधीतरी एकदा व्हिजिट करा या प्लेसला. यू विल एन्जॉय डेफिनेटली. ऑफिसला पण सांगा, ऑफिसच्या पूर्ण गँगला घेऊन या तुम्ही. जे ऑफिसमध्ये खूप लोडेड आहेत, त्यांच्याकडे वेळ नाही फिरायला, त्यांनी विकेंड्सला इथे येऊन व्हिजिट करा आणि तुमचं टाइम खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही स्पेंड करू शकता इथे. ऑफिसचे वगैरे जे टीम बिल्डिंग वगैरे असते ॲक्टिव्हिटी, तर तुम्ही इथे येऊन व्हिजिट करू शकता आरामात आणि एन्जॉय करू शकता. बिकॉज हे लोकेशन खरंच खूप चांगलं आहे आणि तुम्हाला एक प्रॉपर व्ह्यू विथ ऑल द सर्व्हिसेस तुम्हाला चांगले मिळू शकतात. म्हणजे फूड आणि टेंटची क्वालिटी, तुमचं नंतर मग प्रॉपर सिटिंग अरेंजमेंट सगळं. इवन टॉयलेट्स पण खूप क्लीन आहेत, म्हणजे चांगले आणि वेस्टर्न आणि इंडियन दोन्ही पण आहेत. सो इट्स रिअली गुड. सो बाईक पार्किंग, कार पार्किंग काही इश्यू नाही. बाईक पार्किंग मागे पण आहे, पूर्ण कार पार्किंग स्पेस आहे आणि सेपरेट पार्किंग स्पेस मी जसं काल तुम्हाला दाखवलं तसं बाईकसाठी पण पार्किंग आहे. आणि मागे एक व्ह्यूइंग पॉईंट आहे. तर बोटिंग पण आहे तिकडे, पण सध्या बंद आहे. सध्या म्हणजे बोटिंग वगैरे जे काही होतं तिकडे, तर ते ह्या पॉईंटवरून होतात. आणि जर तुम्ही माझ्या मागे बघू शकता ना, तर तिकडे त्या साईडला कुठेतरी हरिश्चंद्रगड ला जाण्यासाठी एक मार्ग आहे. सो आत्ता आपण जाऊया कॅम्प साईटवरती आणि नंतर मग जो काही आपला पुढचा प्रवास आहे तो सुरू करूया. सो कीप वॉचिंग SidLIVE. सो गाईस, आता आपण इथून निघतो आहे. आता ऑलमोस्ट वाजलेत 10 आणि आपण जिथे थांबलो आहे त्या जागेचं नाव आहे माळशेज लेक कॅम्पिंग. सो इथून तुम्हाला एक लेक व्ह्यू मिळतो ज्याचं नाव आहे पिंपळगाव जोगे डॅम. सो अतिशय एकदम जबरदस्त असा व्ह्यू आहे. व्ह्यू तर तुम्ही ड्रोन शॉटमध्ये बघितलाच असेल. तर इकडे जर यायचं असेल तर तुम्हाला मी जे कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे खालती, तर ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्या पर्सनला कॉन्टॅक्ट करून तुम्ही इथे येऊ शकता आणि तुमची बुकिंग करू शकता. बेसिकली इथे 2-3 टाईपचे कॅम्पिंग्स आहेत. एक म्हणजे नॉर्मल कॅम्पिंग, त्याच्यानंतर एक डिलक्स कॅम्प आहे. तर नॉर्मल कॅम्पिंगची आय थिंक जी विकेंडसाठी प्राईस आहे ती 1300 रुपये आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळं फूड त्याच्यानंतर जे काही स्टे आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बार्बिक्यू वगैरे पण आहे. अजून टॉयलेट्स वगैरे जे काय आहेत ते सगळं क्लीन आहेत, मी ऑलरेडी सांगितलं.
आणि जो डिलक्सचा रेट आहे तो किती आहे? 2000. डिलक्सचा जो रेट आहे तो ऑलमोस्ट 2000 आहे. तर थोडंफार निगोशिएशन करतात ते, तर तुम्ही तसं करायचं असेल तर तसं पण करून येऊ शकता. आणि इथे बेसिकली येण्याचं असं म्हणजे तुम्ही येऊ शकता, फॅमिलीसोबत येऊ शकता, फ्रेंड्ससोबत येऊ शकता, नंतर जर कपल असाल तर कपल म्हणून ॲज अ कपल म्हणून येऊ शकता. तर ही यांची कॅम्पसाईट आहे बेसिकली. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. आणि थोडंसं जागेबद्दल सर सांगतील आपल्याला. इथे जर यायचं असेल तर बेसिकली म्हणजे तुम्हाला कॉन्टॅक्ट करायला लागेल राईट. येस. पण चेक इन टाईम आणि चेकआउट टाईम साधारणतः आपला जो आहे आपलं कसं आहे सर, चेक इन टाईम आमचा 4 वाजता असतो इव्हिनिंगचा आणि चेकआउट टाईम मॉर्निंगला दुसऱ्या दिवशी 11 वाजता असतो. करेक्ट. तर त्यामध्ये तुमचं 4 वाजता ज्यावेळेस चेक इन होतं त्यावेळेस फ्रेश वगैरे होऊन तुम्हाला 5-5:30 वाजता स्नॅक्स लावले जातो इव्हिनिंगचा. त्यामध्ये तुम्हाला ब्रेड बटर, जाम बटर किंवा मग तुमचे चहा, कॉफी, त्या ओनियन पकोडा असतो ते दिलं जातं. नंतर 7-7:30 वाजता परत तुम्हाला बार्बिक्यू दिलं जातं. करेक्ट. ते पण इंडिव्हिज्युअली तुम्हाला भट्टी दिली जाते 5 जणांच्या ग्रुपमध्ये. बाकी बार्बिक्यूचे प्रत्येक सेपरेट कंटेनर असतात ते तुम्हाला सर्व केले जातात. त्यामध्ये तुम्ही एन्जॉय घेऊ शकता, म्हणजे म्हणजे ॲटमॉस्फिअरला स्वतः बनवायचा एक्सपिरियन्स घेऊ शकता. स्वतःच बार्बिक्यू आपण तिकडे करू शकतो. हो. आणि मगाशी जो पॉईंट त्यांनी सांगितला की जे आल्यावरती स्नॅक्स होतात तर ते ॲज अ अनलिमिटेड आहेत. तर तुम्ही घेऊ शकता ते. फक्त बार्बिक्यू थोडा म्हणजे लिमिटेड आहे. आणि हा नॉनव्हेज आणि व्हेजवाल्यांसाठी दोघांसाठी अवेलेबल आहे. सो अकॉर्डिंग टू पर्सन टेस्ट तुम्ही ते एन्जॉय करू शकता. आणि रात्री आपला लंच असतो, सॉरी डिनर असतो. तो पण अनलिमिटेड असतो, व्हेज नॉन व्हेज Correct. असतो. आणि त्याच्यामध्ये पण फूड तुम्ही पाहिले सगळे. सर्विस एकदम उत्तम आहे. आणि मी 2-3 वेळा आत्तापर्यंत म्हटलं असेल, परत एकदा म्हणतो की सर्विस एकदम चांगली आहे. आणि तुम्हाला यायचं असेल तर डेफिनेटली इकडे या आणि एन्जॉय करा. हे जे आपल्या मागे आहे हे मगाशी जे मी म्हटलं की हे डिलक्स टेंट आहे. थोडंफार आपण आतमध्ये जाऊन जस्ट चेक करू. तुम्ही बघितलं की डिलक्स टेंट कसे आहेत. आणि नॉर्मल टेंट जो आपला नॉर्मल 2 पर्सनसाठी पण आहे, एक फॅमिलीसाठी पण एक सेपरेट टेंट आहे राईट. आणि एक 4 पर्सनचा पण आहे, 6 पर्सनचा विथ पोर्च छोटे हां. आतमध्ये. तर तीही म्हणजे फ्लेक्सिबिलिटी आहे अकॉर्डिंग टू पर्सन्स. तुम्ही जेवढे पण येतात आणि त्याच्याप्रमाणे मग तुम्ही तो टेंट घेऊ शकता. सो इथून आता आम्ही निघतो आहे मुंबईच्या प्रवासाला. तर परत भेटू. मी मोस्टली येईनच पुढच्या महिन्यामध्ये. तर परत एकदा आपण या साईडवरती येऊ आणि एन्जॉय करू. थँक्यू. बाय आणि भेटतो बायकर. सो ही जी प्लेस आपण आता इथून चाललो आहे ही काही अशी दिसते. आणि खूप छान अशी प्लेस होती इकडे, मजा आली फुल. इकडे आम्ही रात्री आलो होतो स्टार गेझिंग बघण्यासाठी, पण अनफॉर्च्युनेटली भेटलं नाही बिकॉज थोडंसं ॲटमॉस्फिअर आणि ते जे लाईट पोल्युशन आहे ते जास्त होतं. सो ठीक आहे, असं होत असतं बऱ्याच वेळेस. खूपच कमी जागा आहेत की जिथे आपल्याला मिल्की वे गॅलेक्सी किंवा स्टार गेझिंग बघायला मिळतं. तर माझ्या आजूबाजूला जे व्ह्यू आहे तो आत्ता असा दिसतो आहे. काल आम्ही थोडं संध्याकाळी आलो तेव्हा घाईघाईमध्ये होतो, सो सगळा व्ह्यू तुम्हाला कॅप्चर करता नाही आला. तर हा जो समोर आपला रोड आहे हा डायरेक्ट माळशेजला जाणारा रोड आहे. जर तुम्ही या साईडला गेलात तर माळशेज आहे आणि इकडे गेलात तर जुन्नर वगैरे आहे आणि नगर. आम्ही काल तिकडे पण थोडंसं जेवायला गेलेलो पुढे. तर इथे थोडासा रस्ता जो आहे हा खराब आहे, बाकीचा सगळा पूर्ण रोड चांगला आहे. सध्या काहीतरी काम चालू आहे माळशेज घाटामध्ये, त्याच्यासाठी हा जो मेन व्ह्यूइंग पॉईंट आहे हा बंद आहे. आणि मागचे जे झोन आहेत तिथे तुम्ही जाऊ शकता. सो हा माळशेज घाटातला बोगदा बेसिकली खूप भारी व्ह्यू आहे ना. पावसाळ्यात अजून मजा येते पण रिस्क पण तेवढीच आहे. इथे फक्त थोडंसं सांभाळून, कारण वरून दगडी दरड कोसळत असते आणि सगळं अनएक्सपेक्टेड असतं. त्याच्या
त्याच्यामुळे फक्त थोडं सांभाळून इथून जायचं. आणि हे आहेत ट्रिपचे साईड इफेक्ट्स. तळलेले भजी, बार्बिक्यू आणि बरंच काही. सो गाईस, आता आपण पोचलो आहे व्हिडिओच्या एंडमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते डेफिनेटली मला सांगा कमेंट करून. आणि जर आवडला असेल तर डेफिनेटली लाईक करा, शेअर करा, आणि सबस्क्राईब करा चॅनल जर आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल. तर तुम्ही विकेंड्स म्हणून मुंबईच्या जवळचा असा एक चांगला स्पॉट म्हणून याला एक बघू शकता आणि त्या प्लेसला व्हिजिट करू शकता. सो मी डेफिनेटली रिकमेंड करतो हे. आणि जर तुम्हाला जायचं असेल तर अगेन तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही तुमच्या वाईफला घेऊन जावा, मित्रांना नका घेऊन जाऊ. सो या ट्रिपमध्ये ॲक्च्युली अपर्णा नव्हती, कारण तिला सॅटर्डे ऑफ नसतो म्हणून आम्ही गेलो होतो. तर अपर्णाला न्यायचं नव्हतं. एनिवेज तर आपण हा व्हिडिओ इथेच एंड करूया, नाहीतर अजून टॉन्ट ऐकायला लागतील. सो गाईज, बाय बाय आणि टेक केअर.